पावसाळा म्हटलं की आपल्याला मस्त गरमागरम वाफाळते पदार्थ आठवतात. मग तो चहा असो किंवा सूप. तर पावसाळ्यामध्ये स्वीटकॉर्न्स भरपूर प्रमाणात बाजारामध्ये आलेले असतात. म्हणूनच आज आपण मस्त गरमागरम वाफाळतं स्वीटकॉर्न सूप कसं बनवायचं ते बघतोय. नमस्कार, SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. ही स्वीटकॉर्न सूपची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया स्वीटकॉर्न सूप बनवायला. तर स्वीटकॉर्न सूप बनवण्यासाठी मी इथे 4 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये 2 वाट्या आपल्याला स्वीटकॉर्न घालायचे आहेत. तर 1 मक्याचं कणीस मी सोलून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला उकळायचं आहे. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि याला छान उकळून घेतलेलं आहे. तर 80% आपल्याला हे स्वीटकॉर्न्स आपल्याला आधी शिजवून घ्यायचे आहेत आणि मग हे स्वीटकॉर्न्स 1 वाटी बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर हे 1 वाटीभर स्वीटकॉर्न्स आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि बाकीचे तसे शिजू द्यायचे आहेत. तर साधारणतः 1 वाटी मी हे स्वीटकॉर्न्स बाजूला काढलेले आहेत आणि इथे हे बाकीचे स्वीटकॉर्न्स असेच पाण्यामध्ये उकळू द्यायचे आहेत. यामध्ये बारीक चिरलेलं गाजर घालायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. मी इथे बारीक चिरलेलं गाजर वापरलेलं आहे आणि आलं वापरायचं आहे आपल्याला. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं आल्याचं सूप वगैरे असेल किंवा सूपमध्ये कोणत्याही सूपमध्ये आलं घातलं की आपल्या घशाला थोडासा आराम पडतो आणि सर्दी वगैरे असेल तर त्यालासुद्धा आराम पडतो. तर इथे मी आलं घातलेलं आहे. 1 इंच आलं बारीक किसून घातलेलं आहे आणि हे वाटीमधले जे आपण 1 वाटी स्वीटकॉर्न्स बाजूला काढलेले आहेत तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर थंड झाल्याच्या नंतरनं वाटायचे आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे स्वीटकॉर्न्स मी बारीक वाटून घेतलेले आहेत मिक्सरला आणि हे यामध्ये आपल्याला घालायचे आहे. म्हणजे स्वीटकॉर्न सूपमध्ये याची टेस्ट छान उतरेल. तर हे मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा घातलेलं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर स्वीटकॉर्नचं सूप आहे आपलं. तर ते सूप थोडंसं दाटसर बनण्यासाठी आपल्याला इथे कॉर्नफ्लॉर घ्यायचं आहे. 1 चमचाभर कॉर्नफ्लॉर घेतलेला आहे मी आणि याला थोडंसं पाणी घालून याच्या गुठळ्या मोडून घेतल्या आणि हे आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. म्हणजेच सूपमध्ये हे कॉर्नफ्लॉरचं पाणी घालायचं आहे आपल्याला. यामुळे स्वीटकॉर्न सूपला म्हणजेच कोणत्याही सूपला मस्त दाटसरपणा येतो आणि सूप छान सरसरीत बनून तयार होतं. जास्त पातळसुद्धा होत नाही किंवा पाणी एकीकडे आणि भाज्या एकीकडे असं होत नाही. आणि यामध्ये आता काळी मिरी घालायची आहे आपल्याला. तर मी काळी मिरी कुटून घातलेली आहे. साधारणतः 7 ते 8 काळी मिरी बारीक कुटून घातलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून साखर घातलेली आहे. तर हे वरती आलेला फेस, हा सूपमध्ये फेस आलेला आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे आणि सूप व्यवस्थित ह्या सूपला उकळून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय साईडला आलेला हा फेस मी थोडासा काढून घेत आहे. यामुळे आपलं सूप खूप मस्त होतं चवीला. असं हा आलेला फेस काढून घेतला की थोडासा काढून घ्यायचा आणि हे सूप छान आपलं बनून तयार झालं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात घातली आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली. तर अगदी थोडं घालायचं आहे आपल्याला. म्हणजेच 1 टेबलस्पून एवढी कोथिंबीर आणि कांदापात घालायची आहे आणि या सूपला छान ढवळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सूप बनवून तयार झालं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे अजून थोडंसं. तर मीठ आधीच घातलं होतं पण मीठ थोडंसं कमी होतं म्हणून मी अजून मीठ घातलेलं आहे आणि हे आपलं इथे स्वीटकॉर्न सूप बनवून तयार झालं आहे. खूपच मस्त अप्रतिम चवीचं हे स्वीटकॉर्न सूप होतं असं या पद्धतीने बनवलेलं. तर यामध्ये तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. तर मी इथे बटर वगैरे काहीच वापरत नाही आहे सूपसाठी. हे असंच सूप खूप छान लागतं, खूप मस्त होतं. तर तुम्ही बघू शकताय हे मस्त अप्रतिम चवीचं हे वाफाळतं गरमागरम स्वीटकॉर्न सूप बनवून तयार आहे. सर्व करूया. तर तुम्हीसुद्धा हे स्वीटकॉर्न सूपची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर ह्या पावसामध्ये या स्वीटकॉर्न सूपचा तुम्हीसुद्धा आनंद घ्या. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.